माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ आहे तो आपण अवश्य पहा, शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका। आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका। चला तर मग फटाफट बनवूया आजचा व्हिडिओ। चला किचनमध्ये जाऊया। आपण गाजराची बर्फी बनवणार आहोत आणि मी 1 किलो गाजरं घेतलेली आहे। तर आपण शेंडा आणि हे बुडाचं काढून घेऊया। मी आता गाजरं चिरून घेणार आहे। तुम्ही खिसून घेतली तरी चालतात गाजरं। तर मी चिरून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करणार आहे। आपण पाहूयात आता ही चिरलेली गाजरं किती आहेत। हा 1 कप आहे। जवळजवळ 2 कप आहेत गाजरं ही चिरलेली। हे पहा, आणि ही एवढी आहेत, 2 कप पूर्ण आहेत। तर आपण यासाठी किती साखर घ्यायची आपण बघूया। 2 कप गाजरांसाठी मी हा 1 कप साखर घेतलेली आहे। आता आपण काय करणार आहोत, थोडी थोडी गाजरं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। एक वेगळ्या पद्धतीने मी आज गाजराची बर्फी करणार आहे आणि याच्याबरोबर मी पहिल्यांदा थोडंसं 1-2 वेळा फिरवून घेणार आहे, नंतर यामध्ये आपण साखर घालणार आहोत। चला मग, मी गाजर मिक्सरमधून थोडे फिरवून घेतलेले आहेत। आता मी यामध्ये थोडीशी साखर घालणार आहे। आपण 3 वेळा मिक्सर लावणार आहोत, त्यामुळे 3 वेळा साखर घालणार आहे थोडी थोडी। आता पुन्हा मी हलवून घेणार आहे, फिरवून घेणार आहे मिक्सरमधून। आपण आता बघूयात, मी गाजर बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये। हे पहा, साखर आणि मिक्सर घालून साखर आणि गाजर घालून मी मिक्स केलेलं आहे। आपण काढून घेऊया यामध्ये। म्हणजे गाजरची पूर्ण जो टेस्ट आहे ती उतरते यामध्ये मिक्सरमध्ये केल्यामुळं। अशा प्रकारे आपण थोडं गाजर आणि थोडी साखर असं मिळून ही सर्व गाजर मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे। हे पहा, आणि बर्फी म्हटल्यानंतर थोडी गोडच असते, त्यामुळं 1 कप मी 2 कप गाजराचे खीस हे होता चिरलेले, तर त्यासाठी 1 कप घेतलेला आहे। आपण आता हे राहिलेली सर्व गाजरं घालून घेऊया। पहिल्यांदा गाजर बारीक करायचं आणि नंतर साखर घालून बारीक करायची। हे पहा, अशा प्रकारे आपण गाजर आणि साखर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे। यामध्ये जर मोठे तुकडे राहिले असतील गाजरचे तर ते पुन्हा काढून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे। चला तर आपण आता बर्फी बनवायला घेऊयात। मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, गरम झालेला आहे। मी आता त्यामध्ये थोडंसं तूप घालते। हा 1 चमचा, म्हणजे साधे जे आपण पोहे खायचे असतात ते 2 चमचे होतात यामध्ये। दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे। तर आपण यामध्ये जो गाजराचा खीस गाजर बारीक करून घेतलं होतं मिक्सरमधून आपण, हे पहा, हे असंच आपण आता या पॅनमध्ये ओतणार आहोत।
मस्त कलर आलेला आहे पहा. मध्ये मध्ये मोठे मोठे तुकडे आहेत गाजराचे. मी ते एकदम म्हणजे असे मोठे पण नाही आहेत म्हणून मी ते काढले नाहीत. तर आपण थोडं आता तुपामध्ये या भाजून घेऊया. आपण ऑलरेडी साखर घातलेली आहे मिक्सरमध्ये आपण जेव्हा गाजर बारीक करून घेतलं, त्यामुळे आता फक्त आपण हलवायचं आहे. मीडियम गॅस केलेला आहे मी. हे पहा आपलं कशी उकळी येते गाजराला. तर ही सर्वांपेक्षा वेगळी आणि सर्वांपेक्षा सोपी पद्धत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. कसं आहे, चांगल्या गोष्टी नेहमीच शेअर कराव्यात. तुम्हाला जर माझी रेसिपी चांगली वाटली असेल तर नक्कीच तुम्ही शेअर कराल अशी मला आशा आहे. आपण आता हे थोडंसं घट्ट करून घेऊया, कारण आता साखर पूर्ण वितळलेली आहे. मिक्सरमध्ये क्रश झालेली आपल्या गाजराबरोबर आता ती पूर्ण मेल्ट झालेली आहे. आपण हलवून घेऊया. आता आपण बघताय बरंचसं आपलं साखरेचं पाणी आटलेलं आहे. हे पहा. आता आपण या स्टेजला त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा कीस घालणार आहोत. हे पहा, हा सुक्या खोबऱ्याचा कीस आहे. त्याच्या वरचं काढलेलं असतं खोबऱ्याचे पाट. आता थोडं फेंट झाला कलर, कारण आपण त्यामध्ये व्हाईट खोबऱ्याचा कीस ॲड केलेला आहे. मस्त अगदी टेक्स्चर छान लागतं बर्फीमध्ये त्याचं, आणि छान सुवास पण छान येतो आहे. आपण यामध्ये आता थोडीशी मिल्क पावडर घालणार आहोत. मी 4 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये आता वेलची पूड घालणार आहोत थोडीशी. मिल्क पावडर चांगली मिक्स करायची, तिच्या डिकळ्या व्हायला नाही पाहिजे. आपण 2 चमचे तूप घातलं होतं यामध्ये. आपण अजून एक घालूया. हा मोठा चमचा आहे, अर्धाच घातलेला आहे. आपण आता या स्टेजला यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. हे पहा, छोटा चमचा घेतलेला आहे, अर्धा. चांगलं मिक्स करायचं आहे. अजिबात पॅनला चिकटत नाही आहे, म्हणजे आता आपली बर्फी बनत आलेली आहे. आपण यामध्ये आता थोडेसे ड्रायफ्रुट्स घालूया. काजू, बदाम, पिस्ता. हे पहा,
छान आता एकरूप झालेलं आहे आपली बर्फीचं बॅटर. हे पहा, थोडा वेळ अजून राहू देत. पहा, आपली बर्फी आता एकदम छान तयार झालेली आहे. एकत्र होतोय पूर्ण असं आपलं हे बॅटर. हे पहा, हे पहा. तेव्हा आपण आता या स्टेजला गॅस बंद करणार आहोत. किती एक 20 मिनिट पण नाही लागले, 15 मिनिटामध्ये आपले हे झालेलं आहे. आणि बाकीची गाजर वगैरे चिरून घेण्याची प्रक्रिया 10 मिनिट, असं अर्ध्या तासात ही बनते. तर मी गॅस बंद करते आणि आपण आता एका ताटाला तूप लावून घेणार आहोत. मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. हे पहा, पूर्ण तूप ग्रीस केलेलं आहे. तर आपण आता यामध्ये जे बर्फीचं बॅटर बनवलेलं आहे आपण ते यामध्ये ओतूया. हे पहा, अजिबात पॅनला चिकटत नाही आहे, मस्त झालेली आहे कन्सिस्टन्सी. हे पसरूया आपण पूर्ण ताटभर. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही लेअर द्यायचं आहे. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण प्लेन करायचं आहे वरून. हे मी प्लेन केलेलं आहे, अजून गरम आहे बर्फी. तर आपण आता याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. तुम्ही अगोदर कापायचं म्हटलं आता हे अजून मऊ आहे, तुम्ही मग कापल्यानंतर देखील ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर आपण हे आता ड्रायफ्रूट्स घालून घेतो आहोत. आणि एक थंड होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे, अर्धा पाऊण तास जे पण लागेल. अशी याच्यावरती प्रेस करा म्हणजे ती फिक्स होऊन जाईल त्यामध्ये. आता आपण ही एक थंड होईपर्यंत ठेवूया. मग अर्धा तास लागेल, 1 तास लागेल. आणि जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर मस्त दिसते आपली बर्फी. आता सेट व्हायला ठेवूयात आपण. आपली ही बर्फी आपण थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवली होती. थोडीशी कोमट आहे अजून, पण आपण थोडीशी कोमट झाल्यानंतर आता त्याच्या वड्या पाडून घेऊयात. आता गाजरचा सीजन आहे, तुम्ही अवश्य गाजराची ही बर्फी करून पहा आणि मी सांगितल्याप्रमाणे नक्की करा. काही खिसत बसायची काही आवश्यकता नाही. मिक्सरमध्ये गाजर लावायचे आणि साखर पण तेव्हाच टाकायची. आपल्याला कधीतरी साखर घालायचीच आहे. आपण याला कसा आकार देऊया, वडीचा आकार देऊया. आपण फक्त कापून ठेवणार आहोत आणि थंड झाल्यानंतर उचलायच्या आहेत वड्या. आणखी थोडा वेळ आपण सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर आपण आता ह्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. आपण पुन्हा थोडा वेळ ठेवणार आहोत सेट होण्यासाठी. आपली ही गाजराची बर्फी आता चांगली सेट झालेली आहे, थंड झालेली आहे. आपण बघूया, काढूया. पहा, अशी निघा लागली. हे पहा, आपण मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळं छान निघते ती. हे पहा,
अशा वड्या निघणार. हे पहा मस्त. पहा आपण आता ह्या सगळ्या वड्या काढून घेऊया.